काय काय सांगतलं ह्यांका हे पोर खडे गेले काय माहिती. होय तोक्तार गावाचं ना देवाची जात्रा असा हेरसू तर दिसभर बारीत असतात. मायाच कसला काम देवचा झाला की हे काय काय खडे घ्यांचं पत्तो झालो. गावाचा काम करा देवाचा काम करा म्हटलं नाही. काय मेले खडे गेले असतले काय माहित. ह्या बाजूक तरी बघून येतं हा असं चल. सॉलिड ठाण आहे रे मस्त बरा वाटतं. राजा सुंदर निंद्र नाम रे नाही रे काय मी अडे चावता मरे माका चावता आहे बो. ए बारीक मुई असतली कडली ती बरा दिसता ना राजा. मस्त दा हवाय थांबतो मग सांची गेला की झाला. हाय रे वाईट जरा आराम कर. मस्त मस्त बसलोय तो पहिली सारखो बाज पडशीत जरा खालती देडके मग कितक्या तिया माहिती पाटल्या पावटी धुरी आणते ते उडवलंय येऊन धुरी आणतात घेतो. धुरी कोण लागतात तुझं धुरी आमचं कोण लागणार पण तिया मोडून किती खालते लोकांच्या खाणे. अरे जाता माहित आम्हा कामा नुसती जोरात चालू आहेत आणि आम्ही विसर मला टाइमपास करतो. असं खरी रे खिशात काय व्हायला नको आमका. खिशात तर आमच्या कधीच नसतं. ऐकलं त्या सावतांच्या काजीनी जाऊया सुट्ट्याला. हा पण मला कोण कुत्रे बित्रे नसतात काय ना रे कुत्रे बित्रे खुचले घेऊन बसलं. काय कुत्रे बित्रे काय ना कुत्रे बित्रे. अरे माहिती आहे तुका खायल्या साईडीन तारा वयल्या साईडीन जाऊया आणि जाताना कसे सांग सुमारशे सांचे जाऊया. हो तोच टाइम बरोबर. आणि आज जात्रा तेव्हा कोण नसता रे कळला. नसलो मग झालो आमका शोधू नाही तर कामाक लाय तुला रे. वाटत बघित असतो ह्या करा वाय हड तोडणा वाणा गेल्या वर्ष घातलोय आम्ही आणि काढताना आम्ही लाइटिंग वरती चढांची अजिबात झालाय नका. ए विकास अरे कोण इलाय ना पुरे हा राजा कोण कोण गावकारी येतात. गावकारी मेल्यानु गोबराव गावकारी ले मेल्यानु गावकारी. अरे काय म्हणतो गावकऱ्यांना बरं मग होय लपण बसलाय. नाही लपन काय रे किती दडा होत ना मी आहे काय काय मेल्यानं तुमका अकलेचा असा जात्रा करा सांची. कामा कोण करतो तुमचा बापूस. कामा मेले करण्याचं बापूस करतो. जात्रा जात्रा हे काय मस्करी करतात माझी. तुमची कशी चला चला कुत्रा खालती चला. चला एवढ्याकडे जा बरं. कामा असतं कामा होतात तुमका कामा कसली ती दाखवून देऊ. उतरा खालती चला. आता माझ्या अंगला डील घाला काय मी काय केला. येतो येतो का घालून घेतो तुका चांगलं घालून खरं चिकन बरं खाली दिलं या बरं. हा इलो या बरं. अरे तू हे बघ थांब रे इथं इथं राजे उतार मरे बिगिन बिगिन हा रे हा इलो काय काय काम करू आज नाही हे बघा
आज गावाची जत्रा असा. 3 खुर्च्यो लावून ठेवले खुशा पुढे खुर्चेच आम्ही बाबा काय हे बघ 3 खुर्च्या ठेवल्यो. खुर्चीवर बसायचा येणारा जाणारा तुम्ही बसाक राहा सांगायचा असा. बसा हा दिवसभर खुर्चीवर बसा बसान येणारा जाणारा सांगायचा असा. काय सांगायचं काय जत्रेचा मार्ग यो कळला. होय होय आणखी काय काम आहे? चला या. इतकेच काम या म्हणा. दिवसभर फुकट घालायचं. प्लॅन कॅन्सल झाला आमचं. अरे चला बरं. अरे काय झाला काय तुमचा? चला बरं. आमच्या प्लॅनचा फुस झाला. पण ऐकता वाईट खुर्चीवर बसलो ह्यो गेलो की आम्ही फॉर्म करत जाऊ एका दिवसा सोडून एका दिवसात अरे या बरं. इलू खुर्च्या लावलेल्या असत. हे बघ जत्रेक येणारा जाणारा सांगायचा असा. काय दाखवच्या असा वाडी देवळाकडली. वाट करली वाट सगळे दाखवून बरोबर काय एक टेन्शन काय ह्याका झाला काय रे? काय रे असं करताय ती? काय चावला लोकांना सांगताना घाल तू. सारखं राव मरे गावकऱ्यांनी सांगलेलं ऐकत हो आणि असं काय वाटलं काय तुका? हे बघ लॉग येतले काय त्यांका वाट टाकायतलं. बोर्ड बिर्ड छापून दिलो रे. सांगपाव देतो ना मरे अरे छापून दिलो. येऊ ना अजून येतला सांगपाव. तो सर दर्शनाक लॉग येतले बो त्यांका व्यवस्थित धाडा ऐकलं. आणि हे बघ आयले लॉग येतले इंग्लिश विंग्लिश बोलणार. इंग्लिश अरे मास्टर मरे व्हॉट एंड टॉक इंग्लिश व्हेरी ब्युटिफुल अरे आय एम सो गुड इंडिया इज माय कंट्री आई एम फाइन नो गो टू हेल अरे हो आय एम व्हेरी फनी हे बघ सगळं लोकांना सांगावं हात वर करून सांगावं. काय एक चुकवू नको. बोर्ड येतो ऐकल्या. बोर्ड बोर्ड सांगतो येतो काय बियाणा काय ऐकलाय. बोर्ड आहे ना चला तुमची कामगिरी करा ऐकल्या. विसर बसतो आम्ही होय बसा. ते काही एक टेन्शन घेऊ नको चला, बरोबर निवांत याद नको अजिबात कार्य आम्ही समोर बरं तुम्ही लोकांना ना खुश हे बघ माका माहिती नाही असा. बरोबर पावय तू होय पावते ते व्यवस्था अजिबात चुकवू अजिबात तू चला, चला, सगळ्यांना एकदम एक नंबर आम्ही हे विकास सांगाय सारखं रस्तो सांग का काय रस्त्याचं काय म्हणाल रे. इंग्लिश येतं हिंदी येतं सगळे ते तिथे पहिल्यांदा देऊळ तरी भेटू दे. नंतर तुला काय खायचं आहे ना ते सगळं देतो. समजलं ना? ओ ते मंदिराकडे रस्ता कुठे आहे? सांग काय हो कुसले तुम्ही कुसले म्हणजे तुमचं गाव कुठचं तुमचं गाव? मी कळण्याचा मो कळण्याचा काय काय म्हणत होता? काय नाही मंदिराकडे जायचं होतं. जत्रा आहे ना तिथे. मंदिराकडे तुम्हाला जायचं आहे ना. काय मंदिराकडे जाणार असतं. आता तुम्ही आलात सरळ मार्गाने आलात ना. सरळ गेलात ना. हा सरळ डाव्या हाताने डाव्या हाताने. जायचं. तिकडे पोल्ट्री भेटणार तुम्हाला. पोल्ट्री एक नंबर पोल्ट्री हो. पोल्ट्री बद्दल काय सांगणार. पोल्ट्री म्हणजे कशी आहे ती कोंबडी चांगली भेटतात घराला तर. आणि कोंबडी तुम्हाला नावच ठेवू शकत नाही. मस्तच कोंबड्या आहेत. अहो देऊळ आम्हाला पाहिजे ना. देऊळ रस्ता कुठे गेला तो सांगा ना. सांगता देवळाचा रस्ता आहे. अरे देवळाचं जत्रा देवळाचं हा देवळाचा. ओके आम्ही कोंबडीवर. हा पोल्ट्री नंतर तो उतार आहे खाली असा गेला. हा उतार गेल्यानंतर असं सरळ. अरे सर्वे करून काय सांगतं. शिस्तीत सांगायचं पाहिजे. ग्राहक खुश झाला. म्हणजे कसं हा उतारावर गेला ना तुम्ही. तुम्ही सांगा सांगा. तलाव आहे. तलावाला बरोबर ना देऊळ भेटणार तुम्हाला. हा म्हणजे उतार काढून तलाव करा. ते तलावाला उजव्या साईडला का डाव्या साईडला? समोर तलाव हा समोरच असतो. डाव्या आणि उजव्या साईडला कुठे असतो? समोरच. हो समोरच असतो. हा बरोबर. काय काय प्रॉब्लेम असेल तर सांगा. हा नाही नाही सांगतो सांगतो. आणि ते पोल्ट्रीचं विसरू नका. नाही, नाही. चांगली कोंबडी. बरं, चला. बरं या हो. बरं मस्त खुश आता पिशेचा आठवला मातो पिशे आठवला मा पिशे आठवला तरी काळजी जमा बरोबर. हाय गाइस हॅलो
इंग्लिश भाई इंग्लिश मास्टर पाकू आता काय सर मास्टर पीएचडी तुका माहित पीएचडी दादा चल हॅलो हाऊ आर यू हॅलो हॅलो लो हॅलो आय एम NRI. Where is the temple? इंद्रे I am NRI. Out of country. Where is the temple? ओके ओके अरे वावर बोल भाई जबरदस्त Sorry, where is the temple? Temple. I am very funny. No. Where is the temple? Very funny man. खालचा वाडी आमचं घर. What? अरे भाई Why? Khalsawadi. Yes. This is yes. No. Where is the temple? No, Temple. Okay, no problem. Okay. I am okay. You are now looking like a pro. गुड कडक इंग्लिश तुका माहित आहे. जबरदस्त I am crow. Yes. Crow. You're good. Go okay. What are you talking? What talking you? Yeah, yes, okay. I am okay. Where is the temple? खालची वाडी. Temple, Lord. Yes. Okay. You're now go to hell, and then go to hell. You go to hell, bloody bastard. भाई मी कसला सांगू अरे मला मी सांगलू ते का अरे मला मी सांगलू जाओ भाई चांगले पॉवरफुल चांगले भाई आणि हा का अरे दा बरोबर सांगलू मी ते का बरोबर सांगू पण ता कसा शाबास की रे आपल्याकडे कसा असा करतात ना त्यांच्याकडे कसा दोन बोटा खाली तिथून असं मारतात मी इंग्लिश कसला बोललो कळलं मा तुका आता तुका कळलं मरे मी बरोबर बोलतो भाई इंग्लिश माझा तुका मी कोणा ऐकणार तसं कोणतं येऊ नये कोणतं हा भाई वाईट फक्त कसा शाबास की घेताना वाईट पुढे पाठीला आहे ना कळलं आता येऊ ना कोणा येऊन ये आता का आपण असं ना यू आर ब्युटिफुल अँड यू गो टू हेल ब्युटिफुल व्हेरी ब्युटिफुल आहे जाऊ ना इंग्लिश म्हटलं तू कोर्स वाईज ह्या इंग्लिश भारी Excuse me. Where is the temple? Excuse me. Where is the temple? Oh, sorry. Excuse me. Where is the temple? काय म्हणतात Where is the temple? काय कुय Oh, sorry. Excuse me. कोण रे बाबा कोण अरे कोण पुढे आहे बरं असो Oh shit. काय जीवनात सगळं काळोखच झालं आणि काय बाबा दिसाना असं पुढ्यात तरी आहे Sorry. खुयरे गेलो अय बाबा गेलो काय रे जबरदस्त पावरफुल जबरदस्त पावरफुल पैसे बरे बाबा अरे काय म्हणावता कोण देव काय खाऊ ना पोटात काय ना काहीतरी काय म्हणावता
बोलते कोण अरे बाबा दिरे बाबा काहीतरी येता आता तो काय का येता मका येता का अरे अरे किती आधी तो बाप बिचारा अरे दी बरं काहीतरी हा अरे दी येता येता काय अरे वा बरं घातलं का गेलो काय म्हणतो काय बनवतो कोण बाबा बरा करू देऊ तुझा बरा बरा काहीतरी दे बरं. कोण मस्त आता मस्त ना ह्याची अरे फटके मरो पडे ह्यांच्या ह्यांका सांगलंय काय ह्या करतात काय इल्ल्या गेल्याकडे पैसे मागत होत अरे You're beautiful. Yeah. Okay. Gurubai. You're looking like a crow. Ah. It's beautiful. Beautiful. मेणा कोण सांगतलं मेकिंग अरे मार त्याच्या तोंडात खाऊ का ना मोठ्यान मार ये मार रे ना मोठ्यान मार रे आज मटन ना मी लागतो मी लास्ट मारतो मी कसा प्रॉपर कसा मारतो तर मी